मंडळी, तर आज आम्ही जाणार आहोत अंकिताचा चुडा भरायला. आणि हे एक रिच्युअल, आता सगळं रिच्युअल स्टार्ट झालेलं आहे. तर अंकिताला आता चुडा भरायला जाणार आहोत आम्ही मेन बाजारामध्ये. आणि आजूबाजूच्या सगळ्या बायकांना घेऊन आम्ही सगळे बांगड्या भरणार आहेत. तर चला लेट्स गो. तुम्हाला मी सगळं दाखवते काय काय आमच्या गावी रिच्युअल्स असतात त्या सगळ्या. तर चला. सो मी आता बाजारामध्ये आलेलो आहोत आणि इथे बांगड्या भरायचा कार्यक्रम चाललेला आहे. नवरीबाई तिकडे आहे. व्हिडिओ काढायचा. तर आज मंडेचं मार्केट आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी तुम्हाला इथे बघायला भेटेल. आणि आम्ही याचं खूप संध्याकाळी आलेलो आहे. तुम्ही जर कधी राजूरमध्ये आलात तर हे जे आहे हे दत्ताचं मंदिर आहे. तर हे दत्ताचं मंदिर आहे. इथे बसण्यासाठी वगैरे जागा असते. सो इथे आलं कधी राजूरमध्ये तर इथेच बसायचं. आणि हां हां सांग. येईल तेव्हा देईल. तर हळदीच्या आदल्या दिवशी ना असे पुऱ्या वगैरे लाटतात, असं छानपैकी पापड्या कुरड्या वगैरे तळतात सगळं. आणि ह्याच सगळ्या गावच्या बायकांना आमंत्रण द्यायला लागतं. आणि मग सगळ्या एकत्र येऊन इथे पुऱ्या वगैरे लाटतात. ते सगळं गणेश पूजा होते तिथे. आणि इथे सगळ्या पुऱ्या लाटतील, कोण तळेल, सगळं एकत्र करतील. आडवी काढ, आडवीच काढ. यांचं भरपूर चाललंय. ऐका कावेरी तुमचं काट्याचा सरळ पकड. हा बरोबर आहे. अरे हा बरोबर आहे. वाजव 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 ना. उलटी काळी उलटी. सांगते तर नाही. अरे तसं नाही, म्हणजे असं सरळ कर दिला. अरे सरळ कर. अरे ती साईड वरती पकड. असं म्हणजे वाजव वाजव. हे थांब ना. हे वाजव ना.